सगळं खूप मनासारखं होतं ना, मग भीती वाटते कोणाची नजर नको लागायला. तुला ना कोणाचीच नजर नाही लागणार ताई. हो ना, तू दृष्ट काढ. हो काढते काढते ताई. दिशा काय ग, काय झालंय? तिला विचार ना काय झालंय ते. ताई हे मला काय माहिती काय झालंय. काहीच नाही झालंय ताई. तिथे प्री वेडिंग फोटोशूटला जीजूचे फ्रेंड्स आणि कझिन्स मला इनडिरेक्टली टोमणे मारत होते, हे कळलं नाही का तुला? कसले टोमणे? काय बोलतीयस तू? आपण मिडल क्लास होत, आपल्या स्टँडर्ड नाहीये हे सतत सुंगवत होते ते. आणि ही काहीच बोलली नाही ताई. डोकं फिरलंय का तुझं? माझं नाही, तुझं डोकं फिरलंय. एक मिनिट, माझ्याशी असं बोलायचं. थांबा तुम्ही दोघी, भांडू नका प्लीज. ताई अगं आहोत आपण मिडल क्लास, काय चुकलंय त्याच्यात? का सतत ऐकून घ्यायचं ग यांचं? त्यांचंही चुकलं नाहीच आहे. त्यांचं काहीच चुकलं नाही. आपण मान्य करायला पाहिजे. मिडल क्लास समजून का नाही घेत? तुला ना जरा जास्त चक्कल आली, कळलं? काही काही प्लीज थांबा तुम्ही दोघी, भांडू नका. ताई हे बघ, दिशा जरी चिडून बोलत असली ना तरी तिचं म्हणणं चुकीचं नाहीये. या सगळ्याची काळजी तूच घ्यायचीस आता. बापरे, आता मी कसली काळजी घ्यायची? आपल्यामुळे कोणी दुखावलं जात नाहीये याची आपण जशी काळजी घेतो ना, तशीच काळजी प्रमोद आणि त्याच्या घरच्यांनी सुद्धा घ्यायला हवी ताई. एक्झॅक्टली. आज दिशाला जे वाटलंय ते तुझ्या लग्नात उद्या दुसऱ्या कुणाला वाटणार नाही ना, हे प्रमोद आणि त्याच्या आई वडिलांनीच सांभाळायचं. त्यामुळे तू प्लीज प्रमोदशी बोल ना एकदा याबद्दल. यार सारखं मी काय बोलायचंय प्रमोदशी? ताई अगं का प्री वेडिंग बद्दल फोन केला असेल? हॅलो हॅलो. हा वैदी, उद्या आपण लग्नाचा हॉल बुक करून टाकूयात बरं का? उद्याच? कस? हो आता कमी दिवस उरलेत ना हातात आपल्या. नाही पण म्हणजे उद्याच लगेच. ठीक आहे ठीक आहे. तो साखरपुड्यासाठी जो हॉल बुक करायचा होता तोच करायचा ना? नाही नाही नाही, तो फारच छोटा आहे. मम्मी तर म्हणत होती की आपण बाफना लॉन्स बुक करूयात. आता हॉल साठी कसं बसं कन्व्हिन्स केलंय तिला, पण लग्नासाठी मोठा हॉल लागणार आहे. नाही पण मोठा म्हणजे किती मोठा? मी लिंक पाठवली आहे, तो चेक करून घ्या आणि तोच बुक करा. लिंक पाठवली आहे, एक एक मिनिट. मला काय वाटतं थोडी घाई होतीये का, म्हणजे हा हॉल खूप महागडा वाटतोय मला. हो पण आता मी नाही काय करू शकत. तुम्हीच माझ्या मम्मी पप्पांना म्हणलं होतात ना लग्न ते म्हणतील तिथे होईल, त्यामुळे आता प्लीज हे चेंज करू नका बरं का? ठीक आहे, मी बाबांशी बोलून कळवते तुम्हाला. हॉल म्हणतात ते. बाई फारच महागडा दिसतोय हा हॉल. आपल्या बजेट पेक्षा दुप्पट असेल याचं भाडं. बाबा आता काय करायचंय? आपण काय करणार? हॉल तर हाच बुक करावा लागणार आहे आपल्याला. अहो अगं, आपण म्हटलं म्हणून साखरपुडा अगदी साधेपणाने केलं त्यांनी, पण आता पुन्हा अडून राहिलो ना तर दुखावले जातील ते. हो ना, आणि आपली मुलगी आयुष्यभर तिथे नांदणार आहे हेही विसरून चालणार नाही. आणि अगं एवढ्या तेवढ्यावर तर काही बिनसायला नको उगाच. मुलीचं लग्न मोडणं म्हणजे काय असतं याचा अनुभव घेतलाय आपण एकदा. खरं आहे बाई, बरोबर आहे तुमचं म्हणणं.
आता जे पैसे आहेत त्यातूनच हॉल बुक करूया ना. हो, एकदा का हा हॉल बुक झाला की मग पुढच्या पैशांची व्यवस्था कशी करायची ते बघूया. लग्नाच्या पत्रिकेचा मजकूर बघून एकदा. उद्या हॉल बुक झाला ना की पत्ता टाकू त्यावर. ठीक आहे बाबा. काय इंदू आत्याचं नाव विसरलात तुम्ही. अग त्यांनी तरी कुठे त्यांच्या मुलाच्या लग्नात त्यांचं नाव घातलं होतं पत्रिकेत. आई अग ते त्यांच्या सारखं वागले, आपण आपल्या सारखं वागायचं. आपणही असं धरून बसलो तर हे कधी संपणारच नाही. ठीक आहे, टाक ती जाडे तिच्या यजमानांचं नाव. माझा एक मित्र आहे, त्याचं प्रिंटिंग प्रेस आहे, आपण त्याच्याकडे पत्रिका छापायला टाकू. आणि उद्या सकाळी त्यांचा माणूस येणार आहे सॅम्पल पत्रिका घेऊन. ठीक आहे बाबा. दिशा थांब, मी करते. थांब थांब थांब, मला सांग बाबा काय म्हणाले हॉल बद्दल. बाबा म्हणाले की यावेळी आपल्याला प्रमोदच्या घरच्यांचं सगळं ऐकावं लागणार, कारण आतापर्यंत आपण जसं म्हणू तसं सगळं. पण रोज नवीन नवीन डिमांड्स आहेत त्यांच्या ताई, छोट्या मोठ्या काहीतरी आहेच. खरंय, आता बघ ना, ते म्हटले होते की प्री वेडिंगचा सगळा खर्च ते करणार म्हणून, पण ऐनवेळी मनीषा ताईचे 3 ड्रेस आपल्याच गळ्यात पडले ना. आणि आता काय, लग्नासाठी मोठा हॉल हवा आहे यांना. प्रमोद जीजूंचं काय म्हणणं यावर. तो काय ग, आई वडिलांच्या होला हो करतो. मला ना आता वेगळीच काळजी वाटायला लागली. कसली? मनीषा ताई सुखी राहील त्या घरात? रोज काहीतरी नवीन मागण्या असतात त्यांच्या, कसं सोडवून घेणार आहे. ताई तुला एक सांगू, मी प्री वेडिंग शूटला गेले होते ना तेव्हा मी बघितलं, त्या दोघांचं नेचर ना खूप वेगळं. म्हणजे मलाही हाच प्रश्न पडला की कसं जमणार आहे यांचं लग्नानंतर यार. आणि प्रमोद जीजूंनी आपल्या फॅमिलीला समजून घ्यायला नको, घराचं जावंही टेन्शन कमी करतो की वाढवतो. होय आजीबाई सारखं नको बोलूस तू. ए नाही नाही, मी खरंच बोलते ताई. अगं खरंच ताई, आपण समोरच्याचा विचार केला पाहिजे की नाही असं तूच म्हणतेस ना. बरोबर आहे. अगं पण काही लोकांना नसते समोरच्याचा विचार करायची सवय, आणि काही लोक सतत फक्त समोरच्यासाठीच जगत असतात. एकीकडे हा प्रमोद आणि एकीकडे तो पराग. पराग? ताई पराग, अगं तो नाही का त्या दिवशी आपल्याकडे ते सामान घेऊन आला होता. पण त्याच काय मध्येच. अगं त्याची ना चप्पल तुटली होती, तर स्वतःसाठी नवीन चप्पल विकत घ्यायची की नाही. त्याने काय केलं माहितीये, त्याच्या भावासाठी महागडे शूज विकत घेऊन पाठवले. सेम तुझ्यासारखं. हो ना. मलाही तो खूप माझ्यासारखा वाटतो. अरे भेटला तुला तुझ्यासारखा मुलगा, आवडला का? दिशा असं काहीही नाहीये. तुला सगळं सांगितलं नाही ना, तो लगेच तुझा फुगा होतो म्हणून सांगते तुला. ओके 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 ओके. फक्त तुझ्या तोंडून ना पहिल्यांदा एखाद्या मुलाचं नाव ऐकलं त्यामुळे खूप बरं वाटलं. कान तृप्त झालेत माझे. वा ताई, ती टिकल्यांची पाकिटं आणलीत ना आपण. जाऊ दे, ऐकी ना वैदू. आता कसं, मी मॅचिंग बांगड्या वापरते ना वेगवेगळ्या रंगाच्या, तसंच आपण लग्नात करायचं का? त्यामुळे 2 रंग लिहून ठेव मॅचिंग बांगड्यांचे. ठीक आहे. बरं ऐक ऐक वैदू, इंदू आत्या आणि सरला मावशी या दोघींच्या साड्या लिही आणि त्यांच्या मिस्टरांसाठी शर्ट पीस. आई आई शर्ट पीस कोणी देत का हल्ली? एक वैदू तू हिचं काही ऐकू नको, लिही बरं. ए मनीषा इधर, पाहुण्यांची यादी. आमची 5-5 माणसं बोलवलीत आम्ही, तुम्ही तुमची 5-5 ऍड करत. बाबा काय, फक्त 5-5? हो, माझी कॉलेजचीच गँग फक्त 18 मुलींची आहे, त्यांना आपण बोलवू नंतर. हा बोला. साहेब केळकर आर्ट्स मधून आलोय हे पत्रिकेचं सॅम्पल घेऊन. या या हात या. नाही नाही तुम्ही काय ते फायनल करा, मी येतो थोड्या वेळात. बर ठीक आहे बाबा, मला द्या मला द्या. अगं हो फायनल करू पत्रिका लवकर काढ. हा ही
ताई ताई ऐक ना पत्रिका पाणी करू का ही छान आहे ना ही मला पण सेम आवडली मस्त आई ही कशी वाटते बघ छान आहे छान आहे मनीषा ताई तुला बघ ना कुठली आवडतीये एकही नाही आवडली मला मला ना माझ्या लग्नाची पत्रिका अशी वेगळी हवी आहे म्हणजे म्हणजे हटके अँटिक पीस ए बाई तुझ्या वेगळ्या पत्रिकेसाठी मला वेगळं कर्ज काढावं लागेल कळलं ना बाबा माझ्या लग्नाची पत्रिका ना लोकांनी वर्षानुवर्ष जपून ठेवली पाहिजे अगं मनीषा आपल्या लग्नाची पत्रिका आपण जपून ठेवायची असते लोक कशाला ठेवतील तुला आमच्या लग्नाची पत्रिका बघ आमच्या लग्नाची पत्रिका किती साधी आहे बघ पत्रिका साधी असली तरी तिच्याशी जोडलेल्या आठवणी स्पेशल आहेत आमच्यासाठी पैशात किंमत नाही करता येणार त्या आठवणींची खरंय बाबा मला तर ही पत्रिका खूप आवडते बाबा एवढी साधी पत्रिका माझ्या लग्नासाठी बघ आधीच आपल्या आवाक्या बाहेरचा हॉल घ्यावा लागतोय आपल्याला आता बाकीचा खर्च करताना निदान आपल्या परिस्थितीचा जरा विचार कर कळलं ना अरे हा हॉल वरन आठवलं तू मला ते वैदूनी दिलेले 90,000 रुपये दिलेस ना येस अजून बरं झालं आठवण केली चला देतो एक पत्रिका परत ट्रंकेत ठेवा आज बुक करायचं हॉल हो हो आणते ताई ह्यातली एक छानशी पत्रिका निवड ना तू तुझा संसार आणि ती पत्रिका मनापासून जपून ठेव तुझ्या मुलांना दाखवण्यासाठी दादा नको बोर करू एक ताई पैसे यातच ठेवले होते की कुठे गेले पैसे अहो इथेच ठेवले होते मी पैसे काय ग अहो काय झालं मी या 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 पिशवीत हे चांदीचं तामण आणि पैसे ठेवले होते हा मग पैसे नाहीये तामण आहे पण पैसे नाहीयेत अहो काय हो पैसे नाही नक्की ह्याच पिशवीत ठेवले होतेस ना हो ठेवले होते मला चांगलं आठवतंय काय केले कुठे पैसे मी सगळं शोधलं नाहीच आहेत पैसे ते बघ ना नाहीच अगं बघ ना खाली वर बघ कुठेतरी गेले असते ते देवा मिळू दे रे आता आणखीन परीक्षा नको बाबा नीट बघ तिथे बघ तिथे बघ मी सगळं बघते काही दिसतच नाही खूप आई कुठे गेले असतील पैसे ठीक आहे भाई पूर्ण एक मोजून घ्या आपल्या वाकड्यात जायचं ना समजलं एवढा मोठा पैशाचा जुगाड कसा केला तू यातच होते पैसे अगं पण आता नाही येत ना हे तामण होत फक्त त्या तू पिशवी कपाटात ठेवताना नीट बघितली नव्हती का तू मला दिलीस ना तशीच ठेवून दिली मी काय गेली कपाटात एक मिनिट मला सांग त्या पिशवीतच पैसे होते ना का दुकानात विसरून आली आहेस तू बाबा मला चांगलं आठवतंय मी यातच ठेवले होते पैसे मी चिंट्याला फोन करते हा विचार अहो हा चिंट्या आई खरे त्या आपल्या दोन ऑर्डरची वसुली झाली होती ना जुन्या ते पैसे मी या पिशवीतच ठेवले होते ना रे तामणा बरोबर घरी येताना बांगडे मला माहित नाही मी दुकानात नव्हतो तेव्हा ठीक आहे काय म्हणाला
लक्षात नाही येत. ती बेजबाबदार वागणे तुझं आहे वैदू. अगं एवढी मोठी रक्कम अशी गेलीच कशी? बाबा मला चांगलं आठवतंय, मी घरी आणले होते पैसे. मग गेले कुठे पैसे? आम्ही चेक केलं हॉल मध्ये सगळीकडे, नाहीये तिथे. पण पैसे जर घरात पडले असतील तर कुठेतरी सापडायला हवेत ना. मग एवढे सगळे पैसे गेले कुठे? ताई नको काळजी करू, काहीतरी होईल. बघू आपण शोधू हा पैसे. माझ्या लग्नाचं हॉल बुक कसं होणार? पॅमच्या मम्मी पप्पांना काय सांगायचंय मी? माझे कपडे पण झाले नाहीये. बाई बघ ना जरा तिची अवस्था काय. बघ मला चांगलं आठवते, मी पैसे पिशवीतच ठेवले होते. आपल्या घरी चोरी झाली आहे. बाबा आपल्या घरात चोरी झाली. चोरी झाली तर मग बाकीच्या वस्तू कशा घेतल्या नाही चोरांनी? हे तामण पण होत त्याच्यात, त्याला पण नाही हात लावला त्यांनी. ते मला माहित नाही काय झालंय, पण आपल्या घरात चोरी झाली एवढं नक्की. बाबा आपण पोलीस स्टेशन मध्ये जाऊया. हो पोलीस स्टेशन मध्ये जाऊ बाबा. चला पोलीस स्टेशनला जाऊया. ठीक आहे चल चल चल. काय काय आता शुक्ल कष्ट लागलंय गो बाई त्या पोरीच्या पाठी. अगं काय होणार मला सांग. बाबा आपण कंप्लेंट करूया, पोलीस नक्की शोधून काढतील काय झालंय ते. थांब थांब वैदू थांब थांब. मुलींनी पोलीस स्टेशन मध्ये आलेलं बरं दिसत नाही, तू थांब मी जातो. बाबा ऐक माझं ऐक. एक एक पैसा जमवण्यासाठी किती कष्ट करते ग ती पोरगी. पाणी पितेस का थोडस? तिची एकटीची मरमर होते, तिच्यावर ओझ पडलंय. काय गे 90,000 रुपये. माझं चुकलं, मी काय काय ते पिशवी तशी ठेवायलाच नाही पाहिजे. आई काय झालं, का रडतीयेस? दिशा अरे बोला ना. मनीषा ताई का रडताय तुम्ही? आलोक आपल्या घरातले 90,000 रुपये चोरीला गेलेत. काय 90,000? हो ना. माझ्या वैदूने मेहनतीने मिळवलेले पैसे ज्या कोणी चोरले असतील तळतळत लागेल त्याला. माझ लग्न कस होणार आहे आता? काही बाबा आणि वैदू ताई कुठे? पोलीस कंप्लेंट करायला गेले. मला वाटलं होतं घरात लग्न आहे म्हणून चोरी झाल्यावर बाबा पोलीस कंप्लेंटचा विचारही करणार नाही, पण हे तर उलटच झालं. आलोक आज मेलास तू. आलोकला काय झालं? असं अचानक का निघून गेला?